हो ते त्याला सांगितलं नाही त्याला बिल करायचं ठीक आहे. कॅमेरावाला कोण आहे? कॅमेरा नाही मला तू टाकायचं आहे जवळ कॅमेरा घेऊन मला तू टाकायचं आहे जवळ कॅमेरा घेऊन मर्द का नाम नहीं सुना क्या? हेलो काय झालं? अजून काही काय काय घेतलं सांग. ते दोन तोंडात चहा नाही का? बस मागं काय नाही घेतलंस काय? बाय चल नाही जाती मागं नाही घेतलं काय मारत मेरे जायचे ना. पकड़ सामने बाय सामने कौन स्माइल दे बिलकुल एकदम गरम स्माइल आहे. व्हेरी गुड ठीक आहे हातात देऊ का तुम्ही? चल डॉली येणार आराम से मला चहा किती म्हटलं? अरे चल कोई बात नहीं. अंकल थोड़ा करीब आइए ना. एक्सक्यूज मी तो मैं जाने के लिए अरे काम करने में करना निकालने वाले हैं आराम से निकाल मुँह में लें. हाँ मामा मी सेमेंट ये बजाने टाकणार माहिती आहे का? आया भाई अकेला काफी है. ये है सर ये सर को स्किल क्यों करो अंदर गए मामा चाय की सर आपकी कहानी थी सर नहीं वो मारने का तुम्हारा नहीं है भाई हाँ हाँ देखा वहाँ दो तीन सही